Hello students, today we are going to learn the nomenclature of alcohol according to the common name system and IUPAC name system. So let us learn the nomenclature of alcohol. So nomenclature of alcohol can be done by two ways or by two systems, and the first one is common name system. And second system of nomenclature is IUPAC system of nomenclature. So let us see the nomenclature of alcohol by common name and IUPAC name system. So first example, CH3 single bond OH. This is the alcohol. We have to name this alcohol by common system first. So for that we can write the prefix first, then root word, and then suffix. आपल्याला माहित आहे प्रिफिक्सेस फॉर अल्कोहोल. प्रिफिक्सेस आपण कोणते कोणते प्रिफिक्सेस याच्यासाठी घेऊ शकतो तर एन घेता येते फॉर स्ट्रेट चेन, आयसो और सेकंडरी, टर्शरी and new. These are the suffixes. And for cyclic example or cyclic alcohol we can use cyclo. These are the prefixes we can use. And then root words according to the number of carbon atom. root word म्हणजे काय होते number of carbon atom. तर number of carbon atom जर एक असेल, एक कार्बन असेल तर मीथ, दोन असेल तर ईथ, तीन असेल तर प्रोप, चार असेल तर ब्यूट, पाच असेल तर पेंट, आणि सहा असेल तर हेक्स, सात असेल तर हेप्ट, आठ असेल तर ऑक्ट, नऊ असेल तर नोन, आणि दहा असेल तर डेट. सो इन दिस वे वी कॅन यूज द रूट वर्ड्स ॲज पर द नंबर ऑफ कार्बन एटम प्रेझेंट इन द मॉलिक्यूल. देन suffix in the common name system for monohydric alcohol is YL alcohol. सफिक्स काय घेऊ शकतो आपण YL alcohol. बरोबर आहे. तर अशा प्रकारे यानुसार आपल्याला नॉमेनक्लेचर करायचं आहे. तर आता सपोज आता पहिलं एक्झाम्पल आपण घेत आहे CH3 सिंगल बॉन्ड OH. तर या नॉमेनक्लेचर मध्ये प्रिफिक्स आहे. प्रिफिक्स तर एक कार्बन एटम असेल तर आपल्याला यापैकी कोणताही प्रिफिक्स यूज करण्याची गरज नाही. दोन कार्बन साठी सुद्धा तसंच. आपण चेन एक किंवा दोन कार्बनची असेल तर आपल्याला प्रिफिक्स यूज करण्याची आवश्यकता नाही. पण जर चेन ही तीन कार्बन एटम असेल, 1 2 3, तर त्या अशा प्रकारच्या चेन साठी आपण प्रिफिक्सेस यूज करू शकतो या किंवा बाकीचेही जशा प्रकारची चेन असेल. स्ट्रेट चेन असेल तर एन घेतो आपण, आणि ब्रांच चेन असेल तर अशा प्रकारचे प्रिफिक्सेस आपल्याला घेता येतात. तर इथे पहा प्रिफिक्स आपण याच्यासाठी घेणार नाही. मग नंतर रूट वर्ड, एकच कार्बन एटम आहे, एक कार्बन एटम असेल तर रूट वर्ड कोणता झाला मीथ, म्हणजे इथे काय घ्यायचं आहे आपल्याला मीथ. आणि सफिक्स फॉर मोनोहायड्रिक अल्कोहोल इज YL अल्कोहोल. तर अशा प्रकारे याचं नॉमेनक्लेचर होणार मीथ, आणि त्याला सफिक्स ऍड करून घ्या मिथिल अल्कोहोल. दिस इज मिथिल alcohol. So this is the common name of this molecule according to the common name system. Then IUPAC name of this molecule can be done like this. The first rule of the IUPAC nomenclature is select the longest continuous carbon chain. I am repeating the rule. Select the longest continuous carbon chain. So this is the carbon and this one is the carbon chain. आपण कार्बन चेन सिलेक्ट केल्यानंतर
या ठिकाणी आपल्याला नंबरिंग करावं लागतं. सेकंड रूल आहे नंबर द चेन फ्रॉम दॅट एंड विच इज नियरर टू द फंक्शनल ग्रुप. आता चेन एकाच कार्बनची असल्यामुळे इथे 1 नंबर येणार. आता या 1 नंबर आल्यामुळे आपल्याला म्हणजे कोणत्या प्रकारचं पॅरेंट अल्केन आहे हे माहित पडून जाते. म्हणजे आपल्याला सर्वात पहिल्यांदा ब्रांच आहे काय, चेन मध्ये ब्रांच आहे का हे बघून घ्यायचं आहे. ब्रांच नाही आहे. त्यानंतर पॅरेंट अल्केन पाहायचं आहे. पॅरेंट अल्केन मी शॉर्ट मध्ये लिहित आहे. पॅरेंट अल्केन एकच कार्बन ऍटम असल्यामुळे पॅरेंट अल्केन कोणता होणार, मिथेन. पॅरेंट अल्केन इज मिथेन. आणि हा जो मिथेन आहे याचा एंडिंग ही रिप्लेस होते सफिक्सने. तर सफिक्स कोणता आहे, OH साठी सफिक्स घेतो आपण. सफिक्स इज OL. म्हणजे OH जर फंक्शनल ग्रुप असेल तर सफिक्स घेतो आपण OL. आणि हा जो पॅरेंट अल्केन मधला एंडिंग E आहे हा रिप्लेस होते कशाने, OL ने रिप्लेस होते. म्हणजे हा E काढायचा आणि E च्या ठिकाणी काय लिहायचं, OL. सो द IUPAC name of this alcohol will be methanol is replaced by OL. म्हणजे इथे आला मिथॅनॉल. तर अशा प्रकारे IUPAC नेम ऑफ फर्स्ट एक्झाम्पल, कॉमन नेम अँड दिस इज IUPAC नेम. तर अशा प्रकारे पहिलं एक्झाम्पल झालं. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल, सेकंड एक्झाम्पल, CH3 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड OH. अकॉर्डिंग टू कॉमन नेम सिस्टीम आपल्याला याचं नॉमेनक्लेचर करायचं आहे. तर आपल्याला काय पाहिजे, प्रिफिक्स पाहिजे. प्रिफिक्स असेल तर त्यानंतर रूट वर्ड, त्यानंतर सफिक्स, असं डिवाइड करू नॉमेनक्लेचर. आता प्रिफिक्स दोनच कार्बनची चेन आहे त्याच्यामुळे प्रिफिक्स इथे येणार नाही. त्यानंतर रूट वर्ड कोणता, किती कार्बन आहे, 1 आणि 2 कार्बन असेल तर रूट वर्ड येते, सांगा, ईथ. रूट वर्ड इज ईथ. देन सफिक्स, OH साठी कॉमन नेम सिस्टीम मध्ये सफिक्स काय घेतो आपण, वायल अल्कोहोल. काय घ्यायचं, वायल अल्कोहोल. तर या प्रकारे इथे कॉमन नेम सिस्टीम नुसार नॉमेनक्लेचर होऊन जाणार. ईथ ला सफिक्स जोडू आपण तर इथिल अल्कोहोल. दिस इज इथिल अल्कोहोल. देन IUPAC नेम ऑफ दिस अल्कोहोल इज CH3 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड OH. तर याच्यासाठी आपल्याला काय काय करावं लागते, ब्रांच आहे का बघून घ्यायचं, पॅरेंट अल्केन पाहायचं, सफिक्स पाहायचं. तर ब्रांच घेऊन घेऊ आपण. इथे ब्रांच असेल तर ब्रांच नाही आहे. ब्रांच नंतर पॅरेंट अल्केन आहे का पाहायचं. त्यानंतर सफिक्स, ब्रांच नाही आहे. सगळ्यात पहिल्यांदा पॅरेंट अल्केन मिळवण्यासाठी आपण लॉंगेस्ट चेन सिलेक्ट करू. दिस इज द लॉंगेस्ट चेन. नंबर द चेन फ्रॉम दॅट एंड विच इज नियरर टू द फंक्शनल ग्रुप. फंक्शनल ग्रुप जवळ पडेल या साइडनं आपल्याला नंबरिंग स्टार्ट करायचे. सो दॅट द कार्बन ॲटम टू विच द फंक्शनल ग्रुप इज अटॅच्ड विल गेट द लोवेस्ट पॉसिबल लोकंट और लोवेस्ट पॉसिबल लोकेशन म्हणू आपण किंवा पोझिशन म्हणू. तर लोवेस्ट पॉसिबल लोकंट येण्यासाठी याची नंबरिंग आपण या साइडनं करू 1 2. म्हणजे 2 कार्बन आहे टोटल जर 2 कार्बन ॲटम आहेत तर पॅरेंट अल्केन होणार इथेन. आणि एंडिंग E विल बी रिप्लेस्ड बाय द सफिक्स OL. च्या आधी त्याची पोझिशन लिहायची आहे तर 1 डॅश लिहू आपण. 1 डॅश लिहिलं नाही लिहिलं तितका फरक पडत नाही. तर अशा प्रकारे IUPAC नेम ऑफ दिस मॉलिक्यूल, IUPAC नेम is
एंडिंग ई इज रिप्लेस्ड बाय OL और 1-OL. याला डायरेक्ट इथेनॉल म्हणा किंवा इथाइन डॅश 1-OL म्हणा, सारखं पडेल. मी लिहून देतो, इथाइन डॅश 1-OL और इथेनॉल. These are the two important examples for the alcohols. Then next one is तीसरे एग्जांपल, तुम्ही ट्राय करून पहा. थर्ड एग्जांपल, CH3 सिंगल बॉन्ड CH2. थर्ड एग्जांपल है CH3 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड OH. तर आपल्याला कॉमन नेम सिस्टीम नुसार पाहिजे. कॉमन नेम सिस्टीम नुसार आपण काय काय अरेंज करतो, कसं डिवाइड करतो नॉमेनक्लेचर, प्रिफिक्स, रूट वर्ड, सफिक्स. तर प्रिफिक्स इथे आता 2 कार्बन पेक्षा 1 2 3 कार्बन टोटल चेन मध्ये आहे. तर याच्यामध्ये 2 कार्बन पेक्षा जास्त मोठी चेन असल्यामुळे आपल्याला प्रिफिक्स घ्यावा लागेल. आणि स्ट्रेट चेन असल्यामुळे, नॉर्मल चेन असल्यामुळे आपण प्रिफिक्स घेतो N-, N स्टँड फॉर नॉर्मल चेन. रूट वर्ड, आता रूट वर्ड घेण्यासाठी टोटल कार्बन माहित पाहिजे. 1 2 3 कार्बन साठी आपण रूट वर्ड काय घेतो, प्रो. काय घ्यायचा, प्रो. आणि सफिक्स काय घेणार, तर सफिक्स फंक्शनल ग्रुपवर डिपेंड असते. OH हा फंक्शनल ग्रुप आहे. तर कॉमन नेम सिस्टीम मध्ये सफिक्स येते वायल अल्कोहोल. सफिक्स काय येणार, वायल अल्कोहोल. त्यामुळे त्याचं नॉमेनक्लेचर होणार, कॉमन नेम सिस्टीम नुसार नॉमेनक्लेचर होणार N प्रोपिल अल्कोहोल. N प्रोपिल अल्कोहोल, N प्रोपिल अल्कोहोल, N प्रोपिल अल्कोहोल. त्यानंतर याचं IUPAC नेम, IUPAC नॉमेनक्लेचर, IUPAC CH3 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड OH. पहिला रूल फॉलो करू आपण, सिलेक्ट द लॉन्गेस्ट कंटिन्युअस कार्बन चेन. कंटिन्युअस कार्बन चेन, तर या प्रकारे कार्बन चेन होणार, लॉन्गेस्ट कार्बन चेन. दुसरा रूल आहे, नंबर द चेन फ्रॉम दॅट एंड विच इज नियरर टू द फंक्शनल ग्रुप. आता या साइडला फंक्शनल ग्रुप आहे, तर एकूण जर नंबरिंग केलं आपण 1 2 3 तर ते करेक्ट आहे. या साइडनं जर केलं असतं आपण 1 2 3 तर या कार्बनला लोवेस्ट पॉसिबल लोकंट आला नसता. म्हणून या साइडनं नंबरिंग ही करेक्ट नंबरिंग आहे. तर आता अशा प्रकारे चेन सिलेक्ट केल्यानंतर, नंबरिंग केल्यानंतर आपल्याला पॅरेंट अल्केन मिळते. पण त्याच्या आधी आपल्याला पाहावं लागते की ब्रांच आहे का. देयर इज नो ब्रांच. देन पॅरेंट अल्केन, 3 कार्बन एटम आहे, तर पॅरेंट अल्केन काय होणार, प्रोपेन. पॅरेंट अल्केन काय होणार, प्रोपेन. आणि सफिक्स, सफिक्स कोणता असेल, OH असेल. OH फंक्शनल ग्रुप आहे, तर सफिक्स काय येणार, OL. पण कोणता OL, किती डॅश, 1-OL. So ending E of the alkane is replaced by 1-OL. So I can write here IUPAC name of this molecule. IUPAC name, propan dash 1-OL. आपण एंडिंग ई कशाने रिप्लेस केला, 1-OL. याला आपण प्रोपॅन डॅश 1-OL म्हणू किंवा प्रोपॅनॉल. रिझन काय आहे, हा 1 केमिस्ट्री मध्ये लिहिला तरी चालते, नाही लिहिला तरी चालते. त्यानंतर एक एक्झाम्पल आणखी करून देतो. फोर्थ एग्जाम्पल, CH3 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड OH. कॉमन नेम सिस्टीम नुसार नॉमेनक्लेचर होणार. त्यासाठी आपल्याला नॉमेनक्लेचर डिवाइड करायला लागेल. प्रिफिक्स
parent alkane, sorry, prefix root word suffix. Prefix for this is straight chain आहे, नॉर्मल चेन आहे, तर प्रिफिक्स काय येते एन डॅश. रूट वर्ड ब्यूट, रिझन काय आहे, 4 कार्बन आहे, 1 2 3 4, टोटल 4 कार्बन असल्यामुळे नंबर ऑफ कार्बन ॲटम 4 असल्यामुळे याचा जो रूट वर्ड आहे तो आहे ब्यूट. आणि सफिक्स काय आहे, सफिक्स OH असेल फंक्शनल ग्रुप, तर सफिक्स कॉमन नेम सिस्टीम मध्ये वायल अल्कोहोल काय ना, वायल अल्कोहोल. And that is why the name becomes common name becomes N dash butyl alcohol, N butyl alcohol. Let us see the IUPAC name of this N butyl alcohol. N butyl alcohol चा IUPAC नेम काय होणार, तर त्यासाठी आपल्याला मॉलिक्यूल ड्रॉ करायला लागेल. CH3 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड OH. सर्वात पहिल्यांदा आपण as per the rule longest chain सिलेक्ट करू. This is the longest continuous carbon chain. Select the longest continuous carbon chain. Number this chain from that end which is nearer to the functional group, and that is why the numbering can be done like this. Correct numbering can be done in this way: 1 2 3 and 4. Means we have the total 4 carbon atoms in the chain. So we will write the name now. First see whether the branch is present or not. So I am writing the branch, there is no branch. Then parent alkane is 4 कार्बन ॲटम आहे म्हणून पॅरेंट अल्केन होणार ब्यूटेन. आणि सफिक्स OH फंक्शनल ग्रुप आहे, तर कॉमन नेम मध्ये वायल अल्कोहोल हा सफिक्स असते, पण IUPAC मध्ये काय घेणार आपण OL. आणि किती डॅश, 1 डॅश OL. पहिल्या कार्बन ॲटम वर OH ग्रुप आहे म्हणून याला 1 डॅश OL हा सफिक्स जातो. and that is why the IUPAC name becomes butane dash 1 dash OL or butanol. So this is the IUPAC name of this molecule, common name and IUPAC name. You can name this molecule CH3 single bond CH2 single bond CH2 single bond CH2 single bond CH2 single bond OH. या मॉलिक्यूलला तुम्हाला नाव द्यायचं आहे. काय होऊ शकते, कॉमन नेम काय होणार, स्ट्रेट चेन आहे तर याला प्रिफिक्स आहे ना N. टोटल कार्बन 5 आहे म्हणून पेंट, आणि याचा सफिक्स येणार वायल अल्कोहोल म्हणजे N पेंटिल अल्कोहोल. अँड द IUPAC नेम इज पेंटॅन डॅश 1 डॅश OL और पेंटॅनॉल. तर तुम्ही याचं नॉमेनक्लेचर करून घ्याल. त्यानंतर एक आणखी एक्झाम्पल CH3 सिंगल बॉन्ड CH2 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 सिंगल बॉन्ड OH. आणखी एक एक्झाम्पल घेऊया आपण CH3 single bond CH2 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 single bond OH. या 3 एक्झाम्पलला तुम्ही नॉमेनक्लेचर करून बघा. त्यानंतर आपण आता ब्रांच चेन मध्ये जाऊ. स्ट्रेट चेनचे नॉमेनक्लेचर आपण पाहूया. Let us see what can be the name of the branch chain alcohol. CH3 single bond CH single bond CH3
सिंगल बॉन्ड OH. याच्यासाठी सुद्धा आपण प्रिफिक्स रूट वर्ड अँड सफिक्स. जर सपोज हा इथे प्रिफिक्स घ्यायचा आहे आपल्याला, तर एन घेता येते, आयसो घेता येते, किंवा सेकंडरी घेता येते, किंवा टर्शरी घेता येते, किंवा न्यू घेता येते. तर यामध्ये एन नाही आहे कारण स्ट्रेट चेन नाही आहे, हा काय ब्रांच चेन आहे. तर ब्रांच चेन मध्ये आपल्याला आयसो किंवा सेकंडरी किंवा टर्शरी किंवा न्यू घेता येते. तर यामध्ये हा आयसो आहे, म्हणजे अशा प्रकारचा जर ग्रुप असेल, आयसो अल्किल असेल, तर याला आपण आयसो म्हणतो. कारण सेकंड कार्बन ॲटमवर येथील जे ब्रांच आहे त्याच्यामुळे हा आयसो ग्रुप झाला बाय स्ट्रक्चर, आणि इथे OH असल्यामुळे हा अल्कोहोल झाला. म्हणजे आता पहा प्रिफिक्स आयसो घेत आहे आपण, आयसो. त्यानंतर रूट वर्ड, टोटल कार्बन किती आहे 1 2 3, 3 कार्बन ॲटम असल्यामुळे इथे रूट वर्ड येते प्रोप. त्यानंतर सफिक्स, OH ग्रुप असल्यामुळे सफिक्स काय घेता आलो आहे आपण, वायल अल्कोहोल. कॉमन नेम सिस्टीम आहे. कोणती सिस्टीम नुसार नॉमेनक्लेचर करत आहे आपण, कॉमन नेम सिस्टीम नुसार नॉमेनक्लेचर करत आहे. तर या ठिकाणी सफिक्स जो असते, OH चा जो सफिक्स आहे तो कोणता आहे, वायल अल्कोहोल. IUPAC मध्ये कोणता असते, OL. आता याचं नॉमेनक्लेचर झालं आहे आयसोप्रोपिल अल्कोहोल. आयसोप्रोपिल अल्कोहोल, दिस इज आयसोप्रोपिल अल्कोहोल. त्यानंतर हाच ग्रुप जर असेल, याचं पहिल्यांदा IUPAC पण बघून घेऊया आपण. कॉमन नेम सिस्टीम नुसार पाहिलं, आता IUPAC नेम नुसार, IUPAC सिस्टीम नुसार याचं नॉमेनक्लेचर करूया. CH3 सिंगल बॉन्ड CH, सिंगल बॉन्ड CH3, सिंगल बॉन्ड OH. Let us first select the longest continuous carbon chain. So this is the carbon chain. Number this carbon chain from that end which is nearer to the functional group. आता बघा या साइडला जरी नंबरिंग केलं तर याला सेकंड नंबर येतो, सेकंड पोझिशन येते. या साइडला जरी नंबर केलं तरी सेकंड पोझिशन येते. अशा प्रकारच्या मॉलिक्यूलला, अशा प्रकारच्या चेनला इक्विडिस्टंट म्हणू आपण. तर इथे नंबरिंग करू आपण 1 2 3, 3 कार्बन ॲटम आहे टोटल. तर इथे ब्रांच आहे का, बघा ब्रांच आहे का, नाही. जर चेनच्या बाहेर, सिलेक्टेड चेनच्या बाहेर जर समजा एखादा कार्बन ॲटम गेला असता तर त्याला म्हटलं असतं आपण ब्रांच, पण इथे ब्रांच नाही आहे. त्यानंतर IUPAC नेम मध्ये पॅरेंट अल्केन लिहितो आपण. काय लिहितो आपण, पॅरेंट अल्केन. तर पॅरेंट अल्केन कोणता आहे, टोटल कार्बन 3 असल्यामुळे पॅरेंट अल्केन येणार प्रोपेन. and then suffix for OH is 2-OLs. OH चा सफिक्स OL आहे, पण OL ची पोझिशन म्हणजे OH ची पोझिशन 2 आहे, म्हणून इथे 2 लिहावं लागते. आणि एंडिंग ई ऑफ द अल्केन इज रिप्लेस्ड बाय द सफिक्स. तर काय येणार इथे, प्रोपॅन डॅश 2-OL. प्रोपॅन डॅश 2-OL is the IUPAC name of this molecule. Then another example. Next example is CH3 single bond CH, CH3 single bond CH2 single bond OH. अशा प्रकारे आता हा जर ग्रुप CH3 सिंगल बॉन्ड CH, सिंगल बॉन्ड CH3, हा ग्रुप कशामध्येही असो, हा ग्रुप जर एखाद्या मॉलिक्यूल मध्ये ऍड असेल, सपोज हा जरी ग्रुप अशा प्रकारचा असेल, तर या ग्रुपला आपण आयसो ग्रुप म्हणतोय, लक्षात ठेवायचं. इथेही बघा, इथे सुद्धा CH3 सिंगल बॉन्ड CH, सिंगल बॉन्ड CH3 आहे, आणि या मॉलिक्यूल मध्ये सुद्धा CH3 सिंगल बॉन्ड CH, सिंगल बॉन्ड CH3 आहे. तर या इतक्या ग्रुपला आपण काय म्हणतो, आयसो. बरोबर आहे. मग आयसो म्हटल्यानंतर टोटल कार्बन मोजून घ्यायचे, 1 2 3 4 5 6
6 कार्बन आहे टोटल म्हणजे हेक्स, आयसोहेक्सिल. काय म्हणायचं याला? आयसोहेक्सिल. तशाच प्रकारे इथे पहा, हा आयसो ग्रुप झाला, हा काय झाला? आयसो ग्रुप. आणि टोटल कार्बन किती झाले? 1 2 3 4. टोटल कार्बनचा 4 कार्बन. सो दिस इज आयसोब्युटिल ग्रुप. हा कोणता ग्रुप आहे? आयसोब्युटिल ग्रुप. आता यामध्ये आपल्याला प्रिफिक्स कॉमन नेम सिस्टीम नुसार काय बघायचं आहे? प्रिफिक्स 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 कोणता नाही, आयसो ग्रुप असल्यामुळे आयसो. रूट वर्ड की कशाला म्हणू आपण? कसं रूट वर्ड कसं घेतो आपण? टोटल कार्बन. आता एवढा ग्रुप आहे म्हणून काय घेतलं आपण? प्रिफिक्स आयसो. हा ग्रुप आहे, आयसो ग्रुप आहे प्रेझेंट या मॉलिक्यूल मध्ये. या मॉलिक्यूल मध्ये आयसो ग्रुप प्रेझेंट आहे म्हणून इथे प्रिफिक्स घेतला आपण आयसो. आणि रूट वर्ड पाहायचं आपल्याला, तर रूट वर्ड साठी टोटल कार्बन काउंट करायचे, मोजून घ्यायचे. 1 2 3 4. 4 असल्यामुळे इथे काय घेणार आपण? ब्यूट. काय घेणार? ब्यूट. त्यानंतर सफिक्स. कॉमन नेम मध्ये OH साठी सफिक्स असते वायल अल्कोहोल. काय असते? वायल अल्कोहोल. तर कॉमन नेम ऑफ दिस मॉलिक्यूल बिकम्स काय होणार? पहा, आयसोब्युटिल अल्कोहोल. आयसोब्युटिल अल्कोहोल. Then IUPAC name of this molecule is IUPAC. Write the molecule here: CH3 single bond CH single bond, CH3 single bond CH2 single bond OH. First rule of the IUPAC naming is select the longest continuous carbon chain. The carbon chain जर समजा आपण अशी घेतली असती, CH3 single bond CH single bond CH3 single bond CH2 single bond OH असा मॉलिक्यूल आहे. जर सपोज आपण चेन अशी सिलेक्ट केली असती तर हा कार्बन ज्याला फंक्शनल ग्रुप अटॅच आहे, हा कार्बन ज्याला हा फंक्शनल ग्रुप अटॅच आहे, तो चेन मध्ये इन्क्लूड झाला नसता. दॅट इज वाय इट इज अ रॉंग मेथड टू सिलेक्ट द लॉंगेस्ट कंटिन्युअस कार्बन चेन. त्यानंतर आपण जे चेन सिलेक्ट केलेली आहे याच्यामध्ये तो कार्बन येणे आवश्यक आहे ज्याला फंक्शनल ग्रुप अटॅच आहे. हा फंक्शनल ग्रुप आणि हा फंक्शनल ग्रुप या कार्बनला अटॅच आहे, तर हा कार्बन आपण चेन मध्ये घेतलेला आहे. एखादा कार्बन मग सुटला तरी तो ब्रांच मध्ये येणार. ठीक आहे, तर अशा प्रकारे चेन आपण सिलेक्ट केलेली आहे. चेन सिलेक्ट केल्यानंतर सेकंड रूल इज नंबर द चेन फ्रॉम दॅट एंड विच इज नियरर टू द फंक्शनल ग्रुप. इकडून आपण नंबरिंग नाही करू शकत कारण इकडून फंक्शनल ग्रुप जवळ येणार नाही किंवा याला लोवेस्ट पॉसिबल नंबर येणार नाही. इकडून जर नंबरिंग केलं तर 1 2 3 येणार आहे. पण look at this side, the functional group is present on this side and that is why if you number this side you will get the lowest possible locate to this carbon atom. या कार्बन ॲटमला लोवेस्ट पॉसिबल नंबर येणार, जसं की 1 इथे 2 आणि इथे 3. अशा प्रकारे जर नंबरिंग केली तर that will be the correct numbering for this molecule. So after numbering the chain we can write the nomenclature IUPAC name of this molecule like this. Branch, yes, now there is a branch present. Branch कोणती आहे? ही मिथिलची ब्रांच आहे. बरोबर आहे, मिथिलची ब्रांच आहे. मिथिलची ब्रांच आहे ती कोणत्या पोझिशनवर आहे? सेकंड पोझिशनवर आहे. म्हणून इथे काय लिहितो आपण? 2 मिथिल. काय लिहायचं? 2 मिथिल. ब्रांच झाल्यानंतर पॅरेंट अल्केन. सिलेक्टेड चेन गिव्स यू द पॅरेंट अल्केन. चेन सिलेक्ट केली आहे तुम्ही तर याच्यामध्ये टोटल कार्बन किती आहे? 3 कार्बन आहे. 3 कार्बन जर टोटल असेल तर पॅरेंट अल्केन बनते प्रोपेन. कोणता होते? प्रोपेन. एंडिंग ई ऑफ द प्रोपेन शुड बी रिप्लेस्ड बाय द सफिक्स. सफिक्स ना एंडिंग ई ऑफ द अल्केन रिप्लेस करायचा आहे. आता अल्कोहोल मध्ये OH हा जो फंक्शनल ग्रुप आहे याच्यासाठी सफिक्स कोणता घेतो आपण? OL. OL ची पोझिशन कोणती आहे? 1 म्हणून 1 OL is the suffix. Now the IUPAC name of this molecule is IUPAC name and 2 methyl. Write the branch first. 2 methyl
हा सिक्वेन्स आहे 2 मिथिल प्रोपॅन PROPAN आणि E रिप्लेस करायचा कशाने 1-OL and therefore the IPC name of this molecule is 2-methyl propan-1-OL. तर अशा प्रकारे आता तुम्हाला जर एक्झाम्पल ट्राय करायचे असेल तर मी एक्झाम्पल्स इथे लिहून देतो. CH3 single bond CH single bond CH3 single bond CH2 single bond CH2 single bond OH. एक सेकेंड एग्जांपल CH3 single bond CH single bond CH3 single bond CH2 single bond CH2 single bond CH2 single bond OH. So give the name to this example. Then what will be its name? याचं नेमिंग काय होणार? तर याचं नॉमेनक्लेचर होणार आयसो 1 2 3 4 5 आयसोपेंटिल अल्कोहोल आणि IPC मध्ये 3-methyl butan-1-OL. त्यानंतर सेकंड 1 2 3 4 5 6 आयसोहेक्सिल अल्कोहोल आणि IPC मध्ये काय होणार 4-methyl pentan-1-OL. करून पाहायचं अशा प्रकारे करून पाहायचं. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल CH3 single bond C single bond CH3 single bond CH3 single bond OH. This is another molecule which possesses the branch in its molecule. So let us write the common name of this molecule. आता कॉमन नेम कसं लिहित असतो आपण तर पहिल्यांदा काय लिहितो आपण प्रिफिक्स नंतर रूट वर्ड आणि नंतर सफिक्स. आता बघा प्रिफिक्स काय घेतला आपण जर हा OH ग्रुप काढला तर हा पूर्ण काय असते कोणता अल्किल ग्रुप आहे टर्शरी म्हणून इथे प्रिफिक्स आला पाहिजे टर्शरी. रूट वर्ड साठी आपण काउंट करतो नंबर ऑफ कार्बन ॲटम 1 2 3 4 4 कार्बन आहे म्हणून इथे ब्यूट आणि सफिक्स घेतो आपण OH असल्यामुळे वायल अल्कोहोल. काय घ्यायचा वायल अल्कोहोल. सो द कॉमन नेम म्हणून जाते टर्शरी ब्यूटिल alcohol. This is the common name of this molecule. Then we will see the IPC name of this molecule. IPC कसं होणार ते पाहायचं. CH3 single bond C single bond CH3 single bond CH3 and here OH. Select the longest continuous carbon chain. अशा प्रकारची आपण चेन सिलेक्ट केली. चेन सिलेक्ट केल्यानंतर याला नंबरिंग करूया 1 2 आणि इथे 3. branch है का branch is present on second carbon atom, therefore we write 2-methyl. branch झाल्यानंतर parental chain काय येतात 3 कार्बन असल्यामुळे propane and the suffix is हा OH ग्रुप सेकंड कार्बन ॲटमवर प्रेझेंट असल्यामुळे
सफिक्स बनेल 2-OL. OH साठी OL घेतो आपण सफिक्स आणि याची OL ची म्हणजे OH ची पोझिशन सेकंड पोझिशन आहे म्हणून 2-OL. and therefore the IUPAC name becomes 2-methyl propan- ending E replaced by 2-OL. propan-2-OL अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट एग्जांपल तुम्ही करून पाहायचं. CH3 सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड CH3 सिंगल बॉन्ड CH2 सिंगल बॉन्ड CH3 सिंगल बॉन्ड OH. टर्शरी कार्बन ॲटम आहे. टर्शरी कार्बन ॲटमला जर OH अटॅच असेल तर टर्शरी अल्किल असते म्हणजे याचा प्रिफिक्स येते टर्शरी. म्हणून याचं कॉमन नेम काय होणार? टर्शरी प्रिफिक्स येणार. टर्शरी प्रिफिक्स येणार. टोटल कार्बन ॲटम किती आहे? 1 2 3 4 5 म्हणजे पेंट हा रूट वर्ड येणार आणि OH चा सफिक्स असते कॉमन नेम मध्ये वायल अल्कोहोल. टर्शरी पेंटिल अल्कोहोल. What is the IUPAC name of this molecule? Select the longest continuous carbon chain. From that end, which is from this end we have to number this chain 1, 2, 3, 4. तर याचा IUPAC nomenclature काय होणार? पहिल्यांदा ब्रांच पाहायची 2-methyl आणि पॅरेंट अल्केन काय होणार? 4 कार्बन येतात. ब्यूटॅन डॅश 2-OL. अशा प्रकारे याचा IUPAC nomenclature होणार. एक एक्झाम्पल आपण होमवर्कसाठी घेऊ. homework. CH3 single bond CH2 single bond CH2 single bond C single bond CH3 single bond CH3 single bond OH. Write the common and IUPAC name of this molecule. Write common and IUPAC name of this molecule. तर अशा प्रकारे मोनोहायड्रिक अल्कोहोलचा आपण नॉमेनक्लेचर करू शकतो. त्यानंतर डायहायड्रिक अल्कोहोल, nomenclature of dihydric alcohol. First example, CH2 single bond OH, single bond CH2 single bond OH. This is the example of dihydric alcohol. We can name it according to IUPAC system as well as common name system. The common name system मध्ये काय म्हणतात? प्रिफिक्स नाही राहणार. रूट वर्ड घेऊ आपण. रूट वर्ड म्हणजेच नंबर ऑफ कार्बन ॲटम किती आहे? 1 2. 2 कार्बन ॲटम आहेत तर इथे येणार ईथ. त्यानंतर सफिक्स वायल ENE ग्लायकॉल. 2 OH जर असेल तर सफिक्स येते ग्लायकॉल. त्याला आपण कन्वर्ट केलं कशामध्ये? वायल ENE ग्लायकॉल. द नॉमेनक्लेचर ऑफ दिस मॉलिक्यूल इज इथिलीन ग्लायकॉल. IUPAC नेम ऑफ दिस सिस्टम. हे झालं कॉमन नेम. IUPAC नॉमेनक्लेचर कसं करायचं? तर सिलेक्ट द लॉंगेस्ट कंटिन्युअस कार्बन चेन. This is the selected chain. Number this
चेन फ्रॉम दॅट एंड विच इज नियरर टू द फंक्शनल ग्रुप. आता दोन्ही फंक्शनल ग्रुप सारख्या डिस्टन्सवर आहे म्हणून इथून जरी स्टार्ट केला आपण तरी चालेल, किंवा इकडे इथे जरी 1 दिला आणि इथे 2 दिला तरी चालते. तर अशा प्रकारे आता इथे पॅरेंट अल्केन पाहायचा. पॅरेंट अल्केन कोणता नाही, 2 कार्बन आहेत तर इथेन, 2 कार्बन असल्यामुळे इथेन. आणि सफिक्स फर्स्ट पोझिशनवर OH आहे, सेकंड पोझिशनवर सुद्धा OH आहे. तर एका OH साठी आपण काय लिहितो OL आहे, तर 2 OH साठी काय लिहायचं डायओएल म्हणजे डायोल. या डायोलची प्रत्येक OH ची पोझिशन, एका OH ची पोझिशन 1 आहे म्हणून 1, दुसऱ्या OH ची पोझिशन 2 आहे म्हणून 1,2 असं लिहू आपण 1,2 डॅश डायोल म्हणजे याला म्हणतो आपण. आता इथे महत्त्वाची गोष्ट आहे, इम्पॉर्टंट थिंग इज वी हॅव टू रिटेन दिस एंडिंग ई ऑफ द अल्केन. या एंडिंग ई ला आपल्याला जसंच्या तसं ठेवायचं. वी हॅव टू रिटेन दिस एंडिंग ई ऑफ द अल्केन इन केस ऑफ द पॉलीहायड्रिक अल्कोहोल और डायहायड्रिक अल्कोहोल, ट्रायहायड्रिक अल्कोहोल और पॉलीहायड्रिक अल्कोहोल. म्हणजे एकपेक्षा जास्त OH जर असेल तर हा ई जसाच्या तसा ठेवायचा, याला काढायचं नाही. म्हणून आपण आता इथे काढणार नाही, या ईला रिप्लेस करणार नाही आणि नॉमेनक्लेचर काय होणार मग इथेन डॅश 1,2 डॅश डायोल. अशा प्रकारे याचा IUPAC नॉमेनक्लेचर. 1-2 एक्झाम्पल मी तुम्हाला देऊन देतो. CH2OH single bond CH single bond OH single bond CH2 single bond OH. होमवर्क याला आपण कॉमन नेम मध्ये काय म्हणतो प्रोपिलीन CH2 single bond CH2 single bond OH. तर कॉमन नेम मध्ये याचं नॉमेनक्लेचर काय म्हणा तर प्रोपिलीन ग्लायकॉल. तुम्ही करून बघा कशा प्रकारे प्रोपिलीन ग्लायकॉल आलं तर या पद्धतीने. त्यानंतर याचा IUPAC नॉमेनक्लेचर होणार प्रोपेन डॅश 1,3 डॅश डायोल. अशा प्रकारे. One more example, CH2 single bond OH single bond CH2 single bond CH2 single bond CH2 single bond OH. त्यानंतर CH2 single bond OH single bond CH2 single bond OH single bond CH2 single bond OH. ट्रायहायड्रिक अल्कोहोल आहे, तर ट्रायहायड्रिक अल्कोहोल मध्ये याला म्हणू आपण प्रोपिलीन ग्लिसरॉल. म्हणजे अशाच प्रकारे करायचं आहे, फक्त ग्लायकॉल हा सफिक्स चेंज होईल आणि कसं काय येणार त्या ठिकाणी ग्लिसरॉल. का बरं? कारण 2 OH साठी आपण ग्लायकॉल घेतो, 3 जर OH असेल एखाद्या मॉलिक्युलमध्ये तर सफिक्स येते ग्लिसरॉल. आणि याचा IUPAC नेम CH2OH single bond CH2OH single bond CH2 single bond OH. Select the longest continuous carbon chain. Number the chain from this end 1, 2, 3. This propane dash 3 कार्बन असल्यामुळे प्रोपेन डॅश 1,2,3 डॅश. एका OH साठी आपण OL लिहितो, तर 3 OH साठी काय लिहिणार आपण ट्रायओएल. अशा प्रकारे नॉमेनक्लेचर आहे. तर तुम्ही नॉमेनक्लेचर करून पहा दिलेल्या एक्झाम्पलचं, आणि काही प्रॉब्लेम असला तर लेट मी नो. थँक्यू सो मच.